अनंत टीदे रिफ्रेश हमी। राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सावंतवाडी येथील निवासस्थानी गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली। यावेळी दीपक केसरकर यांनी राज्यातील तमाम जनतेला गणपतीच्या शुभेच्छा दिल्या। महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे। गणरायाचं पूजन सर्व मराठी जनता भक्तिभावाने करत असते आणि हे केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या ठिकाणी त्यांनी गणपतीची सेवा केलेली आहे। अगदी परदेशामध्ये सुद्धा भारतातून मूर्ती जातात, त्याचं विधोपचारे पूजन होतं आणि अनेक देशांचे मुख्यसुद्धा या गणपतीच्या सणाला आपली हजेरी लावत असतात। भारताची राजधानी असलेल्या नवी दिल्लीमध्ये सुद्धा गणपतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो। याचा अभिमान आम्हाला सर्व मराठी माणसांना आहे। गणपती ही बुद्धीची देवता आहे। माझ्याकडे शिक्षण खातं आहे। यावर्षी खूप मोठे बदल शिक्षणामध्ये होत आहेत। नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन हे या वर्षीपासून सुरू होते, त्याची अंमलबजावणी या वर्षीपासून सुरू होते। आपल्या मुलांना खूप चांगली बुद्धी ही ईश्वरांनी द्यावे, त्याच्यामधून त्यांनी जगभरामध्ये जगाची सेवा करावी। कारण आता महाराष्ट्रातली जी मुलं आहेत ही मोठ्या प्रमाणात परदेशामध्ये जाणार आहेत आणि त्यांना विविध सेवा त्या ठिकाणी ते देणार आहेत। अशा वेळेला त्या मुलांना चांगली बुद्धी, चांगले यश लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो। आणि त्याच्याचबरोबर सर्वात उत्कृष्ट असा पाऊस या वर्षामध्ये झालेला आहे। हे जवळजवळ 14-15 वर्षानंतर पहिल्यांदा असं होतं आहे की महाराष्ट्रातली धरणं पूर्णपणे भरलेली आहेत। खऱ्या अर्थाने एका अर्थाने गणरायाने आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या बळीराजाला दिलेला हा आशीर्वाद आहे। त्यांच्याकडून खूप चांगलं उत्पन्न धान्याचं व्हावं, विविध पिकांचं व्हावं आणि ही पिकं जगभर जावी, कारण दरसुद्धा मिळाला पाहिजे। ज्यावेळेला चांगला दर मिळेल त्यावेळेला त्या ठिकाणी आपला बळीराजा सुखी होणार आहे। परंतु त्याबरोबरच आपली जी सर्व प्रमुख पिकं आहेत याला यावर्षी सरकारने अनुदान दिलेलं आहे। दुधाला चांगलं अनुदान दिलेलं आहे, त्याचे सगळ्याचे लाभ हे घरोघरी पोचावे। लाडक्या बहिणींसाठी एक सक्षमीकरणाचा हात हा सरकारने पुढे केलेला आहे। मुलींसाठी मोफत शिक्षणाची भेट ही गणरायाच्या कृपेने आपल्या सरकारने दिलेली आहे। ही